नॉलेज इज अ पॉवर. ज्ञान ही शक्ती आहे. आज आपण बघणार आहोत आपलं चौथं प्रिन्सिपल, ते आहे स्पेशलाइज नॉलेज. स्पेशलाइज नॉलेज म्हणजे एखाद्या क्षेत्रातलं विशेष ज्ञान. मित्रांनो, रोज ह्या दुनियेमध्ये रोज गोष्टी बदलत आहेत, नवीन नवीन टेक्नॉलॉजी येत आहे आणि आपलं जीवन आणखीन सोपं होत आहे. पण हे सोपं जीवन करण्यासाठी आपल्याला हे नवीन ज्ञान, नवीन जी काही टेक्नॉलॉजी आहे ही शिकून घ्यावी लागेल. आपण ज्या फील्डमध्ये काम करतो त्या फील्डमधलं आपलं नॉलेज हे जबरदस्त असलं पाहिजे. आपण जिथे काम करतो त्या फील्डमध्ये आपल्याला त्या फील्डमधलं स्पेशलाइज एक्सपर्ट म्हणून ओळखलं गेलं पाहिजे. आणि म्हणूनच जिथे काम करतो तिथे तुम्ही साधं राहून काम करू नका, तर त्या फील्डमधले एक्सपर्ट म्हणून काम करा. तरच तुम्हाला ह्या दुनियेमध्ये मोठा मान मिळेल. मित्रांनो, आपण जिथे काम करतो आपल्या कामाचा आपण आढावा घेतला पाहिजे की 1 वर्षापूर्वी आपण जे काम करतो आणि आता जे काम करतो, 1 वर्षापूर्वी आपलं नॉलेज आणि आत्ताचं नॉलेज यामध्ये फारसा फरक नसेल तर आपण आपलं आयुष्य अपग्रेड केलं पाहिजे. आपण ज्या फील्डमध्ये काम करतो त्या फील्डच्या रिलेटेड आपण पुस्तकं वाचली पाहिजेत, वेबिनार बघितले पाहिजेत, व्हिडिओ बघितले पाहिजेत आणि आपलं नॉलेज अपग्रेड केलं पाहिजे. आपल्या फील्डमधले रोल मॉडेल कोणते आहेत हे शोधलं पाहिजे. ते लोक काय करतात हे बघितलं पाहिजे. कशामुळे आपली प्रगती होईल याचा प्लॅन केला पाहिजे आणि हे स्पेशलाइज नॉलेज घेऊनच आपली प्रगती होऊ शकते. धन्यवाद.